नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर। आणि आजच्या आपल्या अतिशय छोट्याशा अशा रांगोळीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी छोटीशी आणि खूप पटकन होणारी, खूप साधी सोपी फुलांची रांगोळी, जी अतिशय सोपी आहे। तर नक्कीच ट्राय करू शकतात, कुणालाही जमेल, प्रॅक्टिसची गरज नाही, डायरेक्ट काढली तरी सुद्धा जमेल, एवढी सोपी आहे। तर नक्कीच ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय।